क्षितिजाच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। माझ्या चॅनलमध्ये आपण साध्या सोप्या पद्धतीने कसे पदार्थ बनवू शकतो हे बघणार आहोत। चमचमीत नवनवीन आणि चविष्ट पदार्थ बनवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। फर्स्ट व्हिडिओमध्ये आपण कॅरट आणि बीटरूटचा हलवा बनवला होता। आज आपण बनवणार आहोत नूडल्स। आज आपण जे नूडल्स बनवणार आहोत ते विदाऊट शेजवान चटणी आहे। नूडल्स बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 पॅकेट नूडल्स, सोया सॉस, 2 अंडे, पत्ताकोबी चिरलेली, कांदा बारीक चिरलेला, कट केलेले गाजर आणि चिंग्स नूडल मसाला आणि चवीनुसार मीठ। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। कढई घ्यावी, तिला गॅसवर ठेवावं। ती तापल्यावरती त्यात तेल टाकून 2 अंडे फोडून घ्यावे। अंडे टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे। त्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ घालून घ्यावे। आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊ। आता यामध्ये पत्ताकोबी टाकून घ्यावी आणि मिक्स करून घ्यावे। कांदा आणि पत्ताकोबी मिक्स करून झाल्यावरती त्यामध्ये सोया सॉस टाकावा। सोया सॉस टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यावे। मिक्स केल्यानंतर त्यामध्ये नूडल्स मसाला टाकावा, तो चांगल्या प्रकारे तळून घ्यावा। आता यामध्ये गाजर टाकून घ्यावे। सर्व व्हेजिटेबल्स पूर्णपणे मिक्स केल्यानंतर यामध्ये टोमॅटो केचप मिक्स करावा। आता यामध्ये नूडल्स टाकावे। नूडल्स बनवण्यासाठी नूडल्सला उकळत्या पाण्यामध्ये मीठ घालून उकळून घ्यावे। उकळून घेतल्यानंतर त्याला गाळून घ्यावे। गाळून घेतलेले नूडल्स थंड पाणी टाकून परत गाळून घ्यावे। नूडल्स हे चमच्याने मिक्स होत नाही, त्यामुळे आपल्याकडे घरी पापड तळायचा किंवा पापड भाजण्याचा जो चिमटा असतो तो घ्यावा आणि त्यांनी मिक्स करून घ्यावे। चिमट्याच्या साहाय्याने नूडल्सला खालीवर केल्यामुळे जो मसाला असतो तो पूर्णपणे नूडल्सला लागतो आणि नूडल्स हे चविष्ट होतात। असे सोप्या आणि सुंदर पद्धतीने आपले नूडल्स तयार आहे। तर आता सर्व करून घ्यावे। सर्व केल्यानंतर त्याला आपण डेकोरेटही करू शकतो। अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। खुश रहा आणि खात रहा।